तर मित्रांनो हे बघा अकडे आमच्याकडे वाघ इलो मोठो आणि आम्ही अकडे सगळी तयारी चालली आहे। हे बघा वाघ झोपलो मुंबईसून इले दिसणार नाही तो तुमका तसं दिसतो नाही काय गो बॅटरी हां हे बघा घोरणार वाघ इलो हो बघा यो आता दिवसभर गाडी चालून चालून यो आता घोरण्याच्या याच्या हे बघा गाडी चढावक लागली आहे। काय दुसरा याच ता बरोबर या बरोबर दुसरा 2 पाकड्या घेऊन आली यानं डापलेला पाणी डिंग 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 माझीची मंजू। नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या शिमगाव विशेष भागात मी विनय घाडेगावकर आपले खूप खूप स्वागत करतो। शिमगाव विशेष म्हणजे आजपासून आपली शिमग्याची सिरीज चालू होणार आहे आणि त्यासाठीच मी आज गावी आलो आहे। कालच्या भागात तुम्ही बघितलं असेल मी मुंबईला गेलेलो आणि आज परत आलो आहे, तर तसं नाही आहे। कालच्या भागात आणि आजचा भाग यात जवळपास नाही म्हटलं तरी 20-25 दिवसाचा गॅप गेला आहे। मी आलेलो गेल्या वेळेला 3 दिवसासाठी आणि तेव्हा व्हिडिओ बरेच केलेले, त्यामुळे ते तेवढे दिवस चालले आणि बाबू इथे घराच्या कामात व्यस्त असल्यामुळे त्याने काहीच व्हिडिओ केले नव्हते। फक्त एक कुणकेश्वर जत्रेचा व्हिडिओ केलेला, त्यामुळे मध्ये कोणतेच व्हिडिओ गेले नाही आणि या डायरेक्टरचा परत माझाच व्हिडिओ चालू झाला। तर तुम्हाला वाटलं असेल ह्यो कल गेलो आणि आज कसं इलो, तर तसं नाही आहे। मध्ये 20-25 दिवसाचा दरवेळेप्रमाणे गॅप पडलेलो हा आणि आता एक तास झाला जवळपास मी आलो आणि आता येताना या वेळेला गाडीने आलो आहे, कारण की माझं अचानक ठरलं आणि ट्रेनची तिकीट वगैरे काही मिळत नव्हती आणि आम्हाला बऱ्याच ठिकाणी जायचं आहे असा प्लॅन तर करून आलो आहे बऱ्याच ठिकाणी जाण्याचा, आणि त्यासाठी गाडी लागणार होती म्हणून गाडीच काढली आणि आता चाललो आहे पूनमकडे। मगाशीच पूनम येऊन भेटली पण तेव्हा मी फ्रेश झालो नव्हतो। बॅट घेऊन चालले, बॅट पूनम तर इकडेच सारवतं आणि तू झोपला झोपलं ग, आंघोळ केलं आणि इलं झोपणार आहे आता काही झोप लागता। काय म्हणतोस दुसरा काय दुसरा खाली असिस्टंट खाली तुझं माझं असिस्टंट बाबल्याचं बाबल्याचं हा असा बोट असा बोल काय म्हणतो आज काय सकाळपासून कामच करतो वाटतं। काम कुठे करते आंघोळ करूचं विसरलं करू विचारलं बरोबर म्हणताच ये अगं आधी लवकर ये ते चप्पल घातलं ना कुठलं ते चांबड्याचं चामड्याचं आता ख ह्याच्यावर काय गेलं कधी झाले 2-4 बरा ना। चहा पाणी घे तुका बोलवलेला वर होय बाबल्यान कसे शेण देता शान नाही साडी नेसूच्या ब्लाऊज घेऊन बोलवलेला गो खराच 7 वाजता तयारी करूची ते नाही हे द्यायला ह्या देव केलेलं ता सांगाक नाही। तर मित्रांनो आज संध्याकाळपासूनच आपल्या शिमगोत्सवाला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी सुरुवात म्हणून बाबू आज साडी नेसणार आहे। शिमगोत्सवाची सुरुवात करतानाही पहिला नारळ ठेवला जातो, तो कार्यक्रम आज संध्याकाळी आहे आणि गेल्या वेळेच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल तेच सेम आज आहे। त्यामुळे आज बाबू संध्याकाळी साडी नेसणार आहे आणि त्याला साडी नेसवण्यासाठी आपल्या व्हायरल झालेल्या आपल्या सुप्रसिद्ध सध्या इंस्टाग्रामवर व्हायरल असलेल्या पुष्पाताई यांना तुका बोलवलेला घराकडे मी ना 7 वाजता त्याका रेडी होक सांगितलेला बाबल्याक माका नाही येता मग काय तर बघ मग मॅक्सी घालक सांगते का आता मॅक्सी घालू का ना तुका त्या मॅक्सी घाल मग दुसरा पर्याय नाही हा, साडी नेसूक माणूस नाही आता म्हणून तुका बोलवल्या ना बाबल्या कोण हा आज अर्जंटमध्ये तर तू का बोलवलेला मी आपलं या निरोप पोचूचं काम केलं, पुढचा काय तुम्ही बघून घ्यावा। तुका भेट वस्तू काय खाचक्या तुझं ह्या इप्पी नूडल्सचं पॅकेट मुंबईतच राहुला
ही गडबडीत सगळी कामं आटपण्याच्या आणि तयारी करण्याच्या गडबडीत मेन यांची मॅगीची जे पॅकेट्स होते मी आणलेले ते दोघांचे मी घरी विसरलो. तर आता बघूया पुष्पाताई आपल्याला चाय बी काय देते आहे का? देतेस काय ग? येते का विचारूचा लागता चाय बी देतं काय? पुण्यासारखी सवय नाही दे का बाबा चाय घेतं काय या समोर ना विचारित नाही दा आपण विचारायचं चाय देतं गो तर आता म्हणणार होय हो देतं. हां होय म्हटलं. चला आता तुम्ही पण येवा चाय पिऊ आणि आजपासूनचे व्हिडिओ न चुकता रोज बघा. आताचे आपलं जो शिमगोत्सवाचं सगळी सिरीज असणारा ती एकदम भारी असणारा. गेल्यावेळी तुम्ही जे कोण गेल्यावेळी सबस्क्रायबर होते त्यांनी जे एन्जॉय केलेली आहे गो शान मिळाला तुका? मी निरोप दिलेलं काय दिलाय नव्हतं निरोप तुका उपवासासाठी शान वाया होता दा उपवासासाठी नव्हतं. हो सगळ्यांनी निरोप दिल्यानी जेवढ्यांनी तुझा व्हिडिओ बघितले नाही ते सगळ्यांनी निरोप दिलेलो हा. ह्या शान ठेव तुका शान लागता ना उपवासाक. औषधी हो ना शान मिळाला काय शान? भेटला रे. भेटला ना चल ताच वया होता. पुणग्याव पुणग्याव येतो चाय पिऊ. किती टाइम जाणार? किती टाइम जाणार तुका? हा मग ये ह्यो मागचो पण दरवाजा बंद ठेवतास पाहुण्यांका इलेल्यांका बाहेरच ठेवतात असं करतास तुम्ही. पुढचो काय पुढचो चाय वाताचा अजून तुझी काय सांगणार. चल तर जाऊन दे मित्रांनो पुष्पाची चाय होता तोपर्यंत बाबलाची भाजी बघूया. गेल्या टायमाक तुम्ही बघितलं असाल पेरलेली होती भाऊजी पेरत होते आणि बाबल्यान पण पेरलेल्या तिथं केवढी वर गेली आहे ती बघा. आता ही कसली ही मोहरीची आहे. ही बघा ही मोहरीची आहे. तो लाल माठ आणि ही काय आता मला कळत नाही अशी. आणि ही कोथिंबीर ही काय अजून मला कळलेली नाही कसली आहे ती. वर काय लावल्या ना वर ही मेथी आहे आणि ही पूनमताईने लावलेली टोमॅटोची रोपं. गेल्या वेळेला पण बघितलेली त्या टोमॅटो धरतात म्हणजे धरले आहेत बरेचसे अजून. आणि आता काळोख पळा गेलो पण अजून काय मला चाय भेटलेली नाही म्हणजे चाय दिलेली नाही. आता मी घराकडे जातो आहे टाक लागला चाय देत होता मीच त्याला सांगितले थांब म्हणून. पुणग्याची वाट बघते पण पुणग्याचा काय होत नाही गो पुणग्या. 5 मिनिटं किती मिनिटं झाली? भाजी दाखवली काय का? दाखवली काय पण ही अशी मध्ये गायब कशी काय झाली? मध्ये त्याने नेलं त्यांना. खालास काढून? कोणी नाही खाली काढून आहे तो मरता कुत्रू आमचनकरांचो बरं खड्डे डबरे मारता. चल चल की संध्याकाळ घालवलंस. उद्या काय आहे? होळी. आज होळी. आज होळी आहे उद्या आमच्याकडे आहे ना. उद्या तुमच्याकडे काय होळी? हां जामसंड्याची एक दिवस लेट असता ना. उद्या असणार ना जामसंड्याची? आपल्याकडे पण उद्या. आपल्याकडे उद्या आज नसणार हा. आज रात्री हे करणार तू जाणार आहेस ना रात्री? मग रात्रीच असणार ना. मग उद्या काय म्हणतं? मुंबईत झाडू मारणार होता म्हणजे रोज कोणतं सकाळ संध्याकाळ जमात आमच्याकडे झाडू मार. इतकं पत्र टेम्पो प्रॉपर्टी एवढी आहे तुझी माझा काय पत्र्याची प्रॉपर्टी. मग झाडू मारूच लागणार काय रे. प्रॉपर्टी एवढी जमा केला. खाऊ का आणलंयस तुला? खाऊ पुष्पाला दिलाय. काय ते? पिशी भरून दिलाय. आम्हाला आणलं नाही तू? आणि नंदनला पास्ता आणलेला आहे. हे नंदन पास्ता खातं? हां चालत मग तू का बनवून देणार? पास्ता बनवून देणार तू? मगाचपासून बनवायचं होतं ना. तू खात नाही. तू त्याला गेल्या टायमाक बोललेलं रेकॉर्ड मध्ये. अरे खाईत नाही बघूचा होता कसा खायचा. तू का नाही पटणार दा. तुला काय पाहिजे? काय कधी झोप इली मरणाची. हे घेतोस झोप इली मरणाची. मरणाची झोप इलेली आहे झोप का? झालेली नाही आता पुणग्याकडची चाय पिऊया. पुणग्याकडची म्हणजे पुष्पान बनवलेली आहे.
पुणग्यान दिल्या म्हणजे पुणग्या आयता गाव केला पुणग्या आयता असं म्हण ना. पुणग्या आयता गाव केल्या पुष्पन बनवलेली चाय. कोणास ठाऊक कसं हा खय गेलो ससा खय गेलो रे ससो काय गेलो अरे ता असा गाणं नाही हा काय गाणं माहिती हा? कोणास ठाऊक कसा पुष्पा काजीत गेला कसा. चल कोणास ठाऊक कसा पुष्पा काजीत गेला कसा. अरे चल नाका उशीर अरे होता चल पूर्ण. चल चल बाबा याचा आवाजच जाम बा. धाव. अभ्यास नाही काय नाही बघ शुभंकर होती काय मग आजपासून शुभंकर होती मला झाला असता आता व्हिडिओ घे. बाबल्याचा फोन काय रे काय झाला. हॅलो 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 बोलो बोलो बोलो. अरे ये बाबा मिशी काढूच्या काय तुझ्या अरे हो येतोय लावलं पांदीत पांदीत आहे नावी नाव्याक घेऊन येतोय नाव्याक नाव ये कशा पुन्हा नाव ये नावी येता बाबा मोठो नावी येता. वस्त्र भेटत नव्हतं रे वस्त्र शोधूक टाइम गेलो. अरे वस्त्र शोधूक टाइम गेलो. अरे होय हो हा माझ्याकडे ये, तू ये पटकन हा नावी येता चल. हम्म. अरे काय तयारी झाली की नाही. चाललंय तू मॅगीची आणली पुन्हा कशाला आणली. त्या नावी काय exchange नावी काय नावी येतात बघ त्याची बॅग घेऊन येईल मी. ब्लाऊज आणलाय हा ब्लाऊज आणि शे हे टक्कलला कट बघा मारल्या ना तो भारी. ए बायो चल चालू कर पटकन. आणलंय चल होय आता माझा एक प्रश्न आहे. काय हा, सांग. कॅमेरा बंद कर. नाही नाही कॅमेरा चालू कॅमेरा कॅमेरावर आता चालू पुढचा बोलत चल. थांब बॅटरी बंद करते माका नाही नाही तू काळा हे दिसणार बोक्यान चांगलाय ना. काय नाही मग माझं काय सवालच गवळण तयार होता बघा. मिशी मेले वाढली ती दाढी दारत नाही रे आता. अरे तू ह्या लाव ना साबण साबण लावलेलं काय तू कोळ्या थांबी आता रवलो पुन्हा परत तिकडे. मेकअप मॅन आपलं बरोबर नाही अरे. हो ह्यो काय आणलं एवढं. पत्रंबानी घरात नाही पाण्याचा थेंबा त्या घरात पाणी मारण्याचा. पाणी नाही आता पाणी आता सांगतच नाही. तुझ्यावर का नाही डापलेला. आम्ही घे तू सांगत आणि भर तू कोणतं काढलं आता हा मग तो तबक ता घेऊन जातो. 7-5 रंबा घरात नाही पाण्याचा थेंबा तो पाटाक तुटी लावून कशाला पाणी भरतेस. पाटाळ्यात तटी लावून ए त्याच्यावर गाणा काढून त्याच्यावर गाणा काढून भर ना. त्याच्यावर गाणा का गाणा पण हा. पुण्यानं ढापलेला पाणी. आणखी दुसरा दी. मग प्रीतीचं जुळजुळ पाणी त्याच्या बाजूचा दुसरा काय दुसरा याच ता बरोबर हा. ह्या बरोबर आहे. मग दुसरा 2 पाकिटा घेऊन आली मूर्ख. पुण्यानं डापलेला पाणी डिंग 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 डिंग. महादेवची मंजू गाडी खाली. असं ते तीन आहे. पुढचं. तर मित्रांनो हे बघा अकडे आमच्याकडे वाघ इलो मोठो आणि आम्ही अकडे सगळी तयारी चालली आहे. आणि बघा वाघ झोपलो मुंबईसून इले दिसणार नाही तो तुमका तसं दिसाचो नाही काय गो बॅटरी. वरता वरता हा ह्यो बघा घोरणार वाघ इलो हो बघा. ह्यो कायच म्हणा तो आवाज ह्यो आता दिवसभर गाडी चालून ह्यो आता घोरण्याच्या याच्या हे बघा गाडी चढावक लागली आहे. तुका करू आवाज बघून तो तो ह्याच्यापेक्षा मोठा आवाज असता. वो म्हणजे हाटू हा नाही का आत्ताच सगळा नेमकं मोकळा काय आहे. बोला तोंडा चला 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 होय आमचा मरांडा या नेसूचा काम काय सोपे आहे की आणि बाई माणसाक नेसूचं काय नाही बापियाक नेसूचा हो, त्याच्यात मारणार गावला यार परकरक नाडीत घालून होत नाही हिरड बरं. हो हिरडभर घालूक नको चांगली घाली, नाडी. घाली. तुझा नेसान सुटला तर मग काय करूचा शिकलस बिकलस तर नाडी फाटकन तुटली की इला सगळ्या खाली. हर्षाची मेले दिंडीच सुटली मेले हक्क्या तशीच नेल्या वडी. कोणी हर्षाची मेले फोंड्यात का दिंडीत नाडीच सुटली लेंग्याची हो मेले मेली असा नसा. चल चाय पी. त्या बायला ह्याचं काय तिसरं माझा काय चालला आणि याचा काय चालला
रे स्वतःचा मेकअप स्वतः करू लागतं तर मला आता शिकायचो लागणार कोणाकडनं तरी. गोमू बंधन तुका मेकअप येत ना. मी स्वतःच करतो पण तो ही नाही आमचा हे आता असं मी एक मेकअप ओली पाठवलेली ती काय गेली ती मेकअप ओली आणलेलं आहे मी. ह्या बघ माझाच आपला मेकअप करता मेकअप बस जा जास्त काय कर रक्का बसून ठेवता झाला ते काय बघ आपले अंता एवढं टाइम तुम्ही याच करतास. नेसवचा होता बाबा हे नाही ते पुरुषांक साडी नेसायचो इन्चार्ज वेगळं तू त्या नवीन नाही लावलंस खया ह्या केस खया काडशी बॅगेत ना तेव्हा कळणार कसा तो विचारत घालतं. होता दाखव बघूया दाखव कसं बघलास ते तू दाखव कसं हे बघू तर घालवलंस. अजून वेळ साडी कोण नेसवलं रे. ह्या बघूया बाई बरोबर नाही हा? मस्त तू बरोबर नाही म्हणजे खतरनाक वाटतं. पुष्पा नसती तर 5 मिनिटात टाकलं नसतं पुष्पा सारखी सेम अरे, असं आवडते. पुष्पा तरी बरा नसतं याच्यापेक्षा. माझी आणखी कशी नेसवायची व्हिडिओ पाठवला नाही एवढंच नाही एक व्हिडिओ जोराशी झोप लागली बाबा बाबा पण भारी लागली. धर धर इकडे पुष्पा मना पुण्यान मनापासून केलं ना उगाच आणलं केलं असं नसं वाटतं. आता येणार तुकडे तो काय नाही रे ही नांद आम्हीच झाली काय आणखी साडी याच्यात काय नेसवणार पुरुषा पुष्पक मला मध्ये कशा घेता पुष्पक आई घालतात अरे ही गोमू भारी होती बघ गोरी गोरी पान पण त्याका खाली पुण्याक टेबल घेऊचा लागला असता. ओळख माणसा काढता